हॅलो फ्रेंड्स, मी सोनल्स किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आषाढी एकादशी जवळ येते आणि एकादशीला 2 वेळेसचा उपवास असतो, तर दोन्ही टाईम खिचडी खायचा खूप कंटाळा आला आहे. तर ही टेस्टी अशी टिक्की तुम्ही जरूर ट्राय करू शकता. पौष्टिक असते आणि भरपूर वेळ भूकही लागत नाही. चला तर मग सुरू करूया. टिक्कीसाठी आपण या ठिकाणी 2 रताळी घेतली आहे, 2 बटाटे घेतले आणि 3-4 हिरव्या मिरच्या घेतल्यात. सर्वात अगोदर आपल्याला बटाटे आणि रताळी हे उकडून घ्यायची आहे. बटाटे आणि रताळी कुकरमध्ये ठेवून 1 ग्लास पाणी टाकायचे आणि कुकरचं झाकण लावून साधारणतः मध्यम गॅसवरती 4 शिट्ट्या घ्यायच्यात. बटाटे आणि रताळी हे पूर्णतः शिजले पाहिजे, जेणेकरून आपल्याला हे लवकरात लवकर स्मॅश करता येईल. आता आपण या ठिकाणी पाऊण वाटी साबुदाणा घेतला आणि पाऊण वाटी वरई घेतली. वरईला काही भागामध्ये भगरही म्हणतात. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये वरई आणि साबुदाणा टाकून आपल्याला रवाळ असं याचं टेक्स्चर बनवून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपलं हे दोन्ही मिश्रण बारीक झालेलं आहे. आपल्या कुकरच्याही 4 शिट्ट्या झाल्यानंतर तो थंड झाला आहे आणि आता आपण चेक करणार आहोत बटाटे आणि ही रताळी हे शिजले आहे की नाही. परफेक्ट व्यवस्थित शिजलेले आहेत. आता आपण बटाटे आणि रताळीचे साली काढून घ्यायच्यात. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करताना साईडचं बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. तुम्हाला कुठली नवीन रेसिपी हवी असेल तर तुम्ही कमेंटद्वारे मला सांगू शकता. साल काढल्यानंतर आता आपल्याला एका मॅशरच्या साहाय्याने आपल्याला बटाटे आणि रताळे हे चांगले असे मॅश करून घ्यायचे. थोडेही मोठे तुकडे नाही राहिले पाहिजे, पूर्णतः बारीक झाले पाहिजे. आता यामध्ये आपण टाकणार आहोत बारीक कापलेली हिरवी मिरची, चवीनुसार 1 चमचा मीठ, साबुदाणा आणि वरईची बनवलेली पावडरही यामध्ये आपण टाकून घेऊया. पावडर टाकल्यानंतर सर्व जिन्नस चांगल्या अशा मिक्स करून घ्यायच्यात. जर बटाट्याचे आणि रताळ्याचे थोडेसे मोठे तुकडे असेल तर हाताने त्याला चांगलं असं बारीक करून घ्यायचं आहे. काही भागांमध्ये जिरे आणि कोथिंबीरही उपवासासाठी चालते, तर तेही तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. सर्व जिन्नस चांगल्या अशा मिक्स झाल्यानंतर आपण यामध्ये टाकतोय 3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट हा पूर्णतः बारीक झालेला नाही पाहिजे, थोडासा जाडसरच असावा. शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर हे मिश्रण चांगलं असं एकजीव करून घ्यायचे. सर्व जिन्नस चांगल्या अशा मिक्स झाल्यानंतर आपण हाताला थोडंसं तेल लावायचं. तेल लावल्यानंतर आपल्याला या पिठातला थोडासा छोटा गोळा घ्यायचा आणि तो चांगला असा मऊ करून घ्यायचा आहे. त्याला गोल गोल बनवून थोडासा प्रेस करून आपल्याला याची टिक्की बनवायची आहे. क्रॅक्स हे राहिले नाही पाहिजे, सर्व साईडने छान असं मऊ करून घ्यायचं आहे. याच पद्धतीने सर्व टिक्कीज आपल्याला बनवून घ्यायच्यात. या ठिकाणी मध्यम आकाराच्या 8 टिक्कीज तयार झाल्यात. तुमच्या आवडीनुसार छोट्या साईजच्या मोठ्या साईजच्या टिक्कीज तुम्ही बनवू शकता. आता आपण टिक्कीजला शॅलो फ्राय करून घेणार आहोत. शॅलो फ्राय करण्यासाठी आपण यामध्ये 2 चमचे तेल टाकायचं आणि त्यावरती बसतील तेवढ्या टिक्कीज आपल्याला फ्राय होण्यासाठी ठेवायच्यात. आपण या ठिकाणी 4 टिक्कीज फ्राय होण्यासाठी पॅनवरती ठेवल्यात. गॅस आपला मंद आचेवरतीच असावा, जेणेकरून या पटकन करपणार नाहीत. वरच्या साईडनेही थोडंसं तेल टाकून घेऊया. 2 मिनिट थोड्याशा परतल्यानंतर आपल्याला या टिक्कीज पलटी करायच्यात. टिक्कीज या पलटी करताना एकदम हलक्या हाताने पलटी करायच्या चमच्याच्या सहाय्याने, जेणेकरून त्या तुटणार नाहीत. वाव, मस्त कलर आलाय टिक्कीजला, बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. असं करत दोन्ही साईडने आपल्याला
टिक्कीज चांगल्या अशा फ्राय करून घ्यायच्या, जेणेकरून क्रिस्पी होतील आणि आतमधल्या साईडनेही शिजल्या जातील. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त फ्राय करू शकता. दोन्ही साईडने मस्त अशा फ्राय झालेल्या आहे, क्रिस्पी दिसत आहेत. आता एका चिमट्याच्या सहाय्याने अलगद हाताने आपल्याला या काढून घ्यायच्यात. पॅनवरती पुन्हा 1 चमचा तेल टाकून बाकी राहिलेल्या टिक्कीजही आपल्याला फ्राय करून घ्यायच्यात. एकदम टेस्टी अशी आगळी वेगळी टिक्की तुम्ही नक्की ट्राय करू शकता. या आषाढीला नक्की ट्राय करा. तर ही होती आजची आपली रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. फॅमिली आणि फ्रेंड्ससोबतही शेअर करा. टेस्टी अशी उपवासाची टिक्की ट्राय केल्यानंतर तुमचा अनुभव मला कमेंटद्वारे सांगा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.